शिकूया स्वर आणि व्यंजन. अ, आ, ई, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, आहा, रू, क, ख, ग, घ, च, छ, ज, झ, ट, ठ, ड, ढ, ण, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ळ, क्ष, ज्ञ, त्र, श.